या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी सिंधुदुर्गात महायुतीची घोषणा करण्यात आली आहे। खासदार नारायण राणे यांनी ही घोषणा केली। मंत्री नितेश राणे, आमदार दीपक केसरकर यांची उपस्थिती होती। मुंबईसह राज्यभरातील महानगरपालिका निवडणुकांमध्ये मिळालेल्या भरघोस यशानंतर कणकवलीत भाजप आणि शिंदे शिवसेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जल्लोष केला। जय श्रीराम वाला महापौर बसण्याची तयारी आहे। मुंबईसह इतर महानगरपालिकेत मिळालेल्या विजयावर मंत्री नितेश राणेंनी प्रतिक्रिया दिली आहे। दोन्ही ठाकरे बंधूंनी संध्याकाळची इस्लामाबादची फ्लाईट पकडावी आणि पाकिस्तानमध्ये जावं अशी जहरी टीका मंत्री नितेश राणेंनी केली आहे। निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत अशा 134 शस्त्र परवानाधारकांना तात्काळ शस्त्र जमा करण्याचे आदेश देण्यात आले, अशी माहिती जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे। जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी उमेदवारी अर्ज स्वीकारायला सुरुवात करण्यात आली आहे, त्यामुळे आता इच्छुकांची धावपळ पाहायला मिळणार आहे। पुण्यात जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी अनेक इच्छुकांनी पक्षाच्या अधिकृत अर्जासोबतच अपक्ष म्हणूनही अर्ज भरण्यावर भर दिलाय। विशेषतः शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या उमेदवारांनी पहिल्याच दिवशी सक्रियता दाखवली आहे। मंत्री उदय सामंत यांनी ओम गणेश निवासस्थानी खासदार नारायण राणेंची सदिच्छा भेट घेतली। खासदार नारायण राणेंच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवणार असल्याची स्पष्ट भूमिका मांडली। दोडामार्गात हत्ती बाधित गावांमध्ये अत्याधुनिक सायरन अलर्ट सिस्टीम बसवण्यात येतोय, त्यामुळे नागरिकांना हत्तींच्या हालचालींची वेळेपूर्वी सूचना मिळणार आहे। पश्चिम बंगाल येथून हत्ती व्यवस्थापनातील तज्ज्ञांची हुल्ला टीम दाखल झाली आहे। दोडामार्गात जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी नामनिर्देशन दाखल करण्याच्या पहिल्या दिवशी एकाही उमेदवारानं नामनिर्देशक पत्र दाखल केलं नाही, अशी माहिती तहसीलदार प्रज्ञा राजमाने यांनी दिली। मुलाला मारल्याचा जाब विचारल्याच्या रागातून नातेवाईकांनी कोयत्यानं हल्ला केल्याची खळबळजनक घटना चौकुळ केगदवाडी इथं घडली आहे। या प्रकरणी आंबोली पोलीस चौकीत एका महिलेसह 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय। फिर्यादी बाळासाहेब पवार यांचा मुलगा रुद्र याला त्यांचे चुलत सासरे नवनाथ जाधव यांनी मारहाण केली। निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात आंतरराज्य सीमा भागात 10 ठिकाणी तपासणी नाके सुरू करण्यात आलेत। पोलिसांची विविध पथकं तैनात करण्यात आली आहेत, अशी माहिती पोलीस अधीक्षक मोहन दहिकर यांनी दिली। तामिळनाडूमधून गोवा पर्यटनासाठी निघालेल्या पर्यटकांच्या टेम्पो ट्रॅव्हलरचा तिलारी घाटात अपघात झाला। घाटातील अवघड वळण आणि तीव्र उताराचा अंदाज न आल्यानं चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटलं आणि संरक्षक कठड्यावर आदळलं। यात 3 गंभीर जखमी झाले। टेरेसवर कपडे सुकत घालण्यासाठी गेलेली असताना फरशीवर पाय घसरून पडल्याने एका 52 वर्षीय महिलेचा मृत्यू झाला। सावंतवाडी रेडकर कंपाऊंड बाहेरचा वाडा इथं ही घटना घडली। तबसूम आरिफ शेख असं या मृत महिलेचं नाव आहे। देवगड शहरात खासदार नारायण राणे यांच्या काढण्यात आलेल्या भाजप जन आशीर्वाद यात्रा या रॅली दरम्यान घोषणा देऊन दगडफेक करून अडथळा आणल्याप्रकरणी कणकवली नगराध्यक्ष संदेश पारकर यांच्यासह 10 जणांची सर्व आरोपांमधून निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे। सावंतवाडी तालुक्यातील कारिवडे सिद्धार्थनगर येथील एका 32 वर्षीय तरुणाचा झोपेतच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे। आनंद यशवंत जाधव असं या मयत तरुणाचं नाव असून या प्रकरणी सावंतवाडी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे। सालईवाडा इथं असलेल्या नगरपालिकेच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखान्याच्या स्लॅब कोसळलाय। याबाबतची माहिती मिळताच भाजपचे नगरसेवक प्रतीक बांदेकर आणि नीलम नाईक यांनी त्या ठिकाणी तात्काळ धाव घेत पाहणी केली। एसपीके कॉलेजचे एनसीसी कॅडेट आर्य दिनेश गावडे आणि आविष्कार शरद डिचोलकर यांची सैन्य दलात अग्निवीर म्हणून निवड झाल्याबद्दल नवनिर्वाचित नगराध्यक्ष युवराज्ञेश रथराजे भोसले यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला। सिंधुदुर्ग जिल्हा परिषद पंचायत समित्यांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शनिवारी 17 आणि रविवारी 18 जानेवारीची सुट्टी रद्द करण्यात आली आहे। उमेदवारांना आवश्यक असलेले दस्तऐवज तात्काळ उपलब्ध व्हावेत यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांनी आदेश काढले। मुख्य बाजारपेठ पाईपलाईनचं काम पूर्ण होऊन 10 दिवस झाले तरी रस्ता डांबरीकरणाचं काम पूर्णत्वास आलेलं नाही। आजच्या दिवसात डांबरीकरण झालं नाही तर माती अन खडी नगर परिषदेच्या दारात आणून होतो, असा इशारा नगरसेवक देव्या सूर्याजी यांनी दिला। टॅग लावलेली एक मादी ऑलिव्ह रिडले सागरी कासव 8 जानेवारी 2026 ला गुहागार समुद्र किनाऱ्यावर घरटे करण्यासाठी परत आली आहे। रत्नागिरी विभागाच्या वतीनं शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या शालेय सहलीसाठी नव्या कोऱ्या बसेस
उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. त्यातून रत्नागिरी विभागात तब्बल सरासरी 1,59,48,236 रुपयांचं उत्पन्न मिळालंय. समुद्री कासव विणीच्या यंदाच्या हंगामातील पहिलं पिल्लू बुधवारी 14 जानेवारीला रत्नागिरीतील गुहागरच्या किनाऱ्यावरून समुद्रात रवाना झालंय. कोकण किनारपट्टीवरील पहिलं घरटं नोव्हेंबर महिन्यात गुहागरमध्ये सापडलं होतं. गेल्या 25 वर्षांपासून असलेली शिवसेनेची महानगरपालिकेतील सत्ता संपुष्टात आली आहे. मुंबई महानगरपालिकेवर आता भाजपचा झेंडा फडकलाय. ठाकरेंना मोठा धक्का मानला जातोय. लातूर महानगरपालिकेत 47 जागांसह काँग्रेस आमदार अमित देशमुख यांच्या नेतृत्वावर जनतेनं शिक्कामोर्तब केलाय. विलासरावांच्या आठवणीचा मुद्दा भाजपला भारी पडल्याचं दिसलं.